Now we will see the loss of species diversity to the ecosystem. Now for that we have to understand if we really need the diversity around us and what happens if few species are lost permanently. Now a community is said to be stable if the average biomass production remains fairly constant over a period of time. It should be strong enough to withstand the disturbances and recover quickly. It must also be resistant to the invasive species. David Tillman carried out various field experiments and proved that species richness does not help the stability of an ecological community. Rich diversity leads to less variation in biomass production over a period of time, and this is called as productivity stability hypothesis. आता आपण इम्पॉर्टन्स बघणार आहोत स्पीशीज डायव्हर्सिटी इकोसिस्टमला. आता ते बघण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे बघायचं आहे की गरज आहे का आपल्याला या डायव्हर्सिटीची, खरंच गरज आहे का, किंवा काय होणार जर काही स्पीशीज परमनंटली लॉस्ट झाल्या. आता आपण म्हणतो एखादी कम्युनिटी स्टेबल आहे म्हणजेच काय, त्याचं जे ॲव्हरेज बायोमास प्रोडक्शन आहे ते एखाद्या ठराविक कालावधीमध्ये पिरियड ऑफ टाईमला ते कॉन्स्टंट राहील. ओके. आता हे पण आपण बघतो आहे की ही जी स्पीशीज आहे ती स्ट्रॉंग पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामध्ये जे काही एन्व्हायरमेंटमध्ये किंवा इकोसिस्टममध्ये जे काही डिस्टर्बन्सेस येतात त्याला त्यांनी स्ट्रॉंग पाहिजे, म्हणजे ते सगळं सहन करू शकते आणि त्यानंतर बाकी ती रिकवर पण लवकर व्हायला पाहिजे. त्यानंतर ती जे बाहेरून आलेले स्पीशीज आहेत म्हणजे इन्व्हेसिव्ह स्पीशीज यांना पण रेझिस्टंट पाहिजे. डेव्हिड तिलमॅननी काही फील्ड एक्सपेरिमेंट्स कॅरी केले आणि त्यांनी सांगितलं, प्रूव्ह केलं की स्पीशीज रिचनेस ही त्या इकॉलॉजिकल कम्युनिटीची स्टेबिलिटी घडवून आणते. आता रिच डायव्हर्सिटी असेल तर बायोमास प्रोडक्शन त्या पिरियडमध्ये जे होणार आहे त्याच्यामध्ये लेसर व्हेरिएशन असतं आणि यालाच आपण म्हणतो प्रोडक्टिव्हिटी स्टेबिलिटी हायपोथेसिस. ओके. पॉल अर्लिच, an ecologist from Stanford, gave an analogy to explain the significance of diversity. This is called as rivet popper hypothesis. He compared an aeroplane to an ecosystem and the species as rivets that kept all the parts of the aeroplane together. Of course, there are thousands of rivets needed to hold the parts of the aeroplane together. If each passenger decides to pop even one rivet, or in other words, if one species gets extinct, initially not much of the turbulence will be experienced, but slowly, as number of the popped rivets will increase, there will be a serious threat to the safety of the aeroplane. Also, which rivets are removed will also matter. पॉल एर्लिचनी हा एक इकॉलॉजिस्ट होता स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचा. त्यांनी एक ॲनॉलॉगी दाखवली आणि त्यांनी या सिग्निफिकन्स दाखवला आपला डायव्हर्सिटीचा. त्याची जी ॲनॉलॉग आली तिला आपण रिवेट पॉपर हायपोथेसिस म्हणून ओळखली गेली. आता त्यांनी इकोसिस्टमला एक एरोप्लेन आहे असं सांगितलं, कंपेअर केलं आणि जे स्पीशीज आहेत त्या रिवेट्स आहेत. रिवेट्स म्हणजे एरोप्लेन्सचे असे भाग, सगळे भाग जे त्या एरोप्लेनला एकत्र ठेवायला मदत करतात. नंतर आपल्याला माहिती आहे की त्या एरोप्लेनला पूर्ण एकत्र ठेवण्यासाठी त्याचे जे पार्ट्स आहेत ते थाउजंड्स असतील किंवा आहेत. ओके. म्हणजे थाउजंड्स ऑफ रिवेट्स आहेत. ओके. आणि हे सगळे त्या एरोप्लेनला एकत्र पकडून ठेवतात. एखाद्या प्रत्येक पॅसेंजरनी जर एक रिवेट पॉप करायचा प्रयत्न केला, म्हणजे टाकून द्यायचा प्रयत्न केला, म्हणजेच काय, दुसऱ्या वर्ड्समध्ये आपण जर बघितलं तर एखादी स्पीशीज, ओके, एक स्पीशीज जर एक्सटिंक्ट झाली तर सुरुवातीला त्याच्यापासून त्या एरोप्लेनमध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही, पण स्लोली जसे ते रिवेट्स एक पॉप व्हायला लागतील त्यानंतर बाकी
त्या एरोप्लेनच्या सेफ्टीला खूप सारे सिरियस प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आता हे पण एक बाकी इम्पॉर्टंट आहे का कुठलं रिवेट रिमूव्ह केला गेला आहे. ओके, सो त्यावर पण ते डेव्हलपिंग असतील. नाव सपोज द रिवेट्स ॲट की पोझिशन सच ॲज द वन दॅट बाइंड्स द विंग टू द बॉडी ऑफ द एरोप्लेन आर रिमूव्ड, situation will become very serious. Thus, we can say that relationship between the diversity and well-being of an ecosystem is not linear, but it is certain that loss of species may not pose threat to the ecosystem only initially. Loss of key species will certainly cause threat in very short span of time. It will affect the food chain, food web, energy flow, natural cycle, etc. In short, it will affect the balance of the ecosystem. ओके, म्हणजे आता जे की पोझिशनला म्हणजे इम्पॉर्टंट जे रिवेट्स आहेत ते जसं विंग्सकडे जो आहे, जो त्या एरोप्लेनच्या बॉडीला पकडून ठेवणारं असं जे आहे ते जर रिवेट रिमूव्ह केलं गेलं तर बाकी सिरियस प्रॉब्लेम त्या एरोप्लेनला होऊ शकतो, म्हणजे तो कोसळू शकतो. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की डायव्हर्सिटी आणि जे इकोसिस्टमची वेलबिंग आहे यांचं जे रिलेशनशिप आहे ते बाकी लिनियर नाही आहे, सरळ नाही आहे. म्हणजेच काय, एखादी स्पीशीज, पण आपल्याला हे माहिती आहे की लॉस जर झाला स्पीशीजचा तर सुरुवातीला बाकी त्या स्पीशीजच्या लॉसने त्या इकोसिस्टमला प्रॉब्लेम होणार नाही, पण नंतर शॉर्ट पिरियड ऑफ टाईममध्ये त्या स्पीशीजच्या लॉसने खरंच त्या इकोसिस्टमला प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण त्यामुळे फूड चेन, फूड वेब, एनर्जी फ्लो, नॅचरल सायकल हे सगळे इफेक्ट होईल. आणि इन शॉर्ट जर बघितलं तर इकोसिस्टमचा जो बॅलन्स आहे तो त्यावेळेला अल्टर होईल. Now we will see the biodiversity current scenario. How many species do really exist on Earth and how many of them are found in India? It is difficult to consensus about the exact number of species that are present on the Earth today. However, though over 1.5 million species have been documented as per the IUCN data in 2004, so far we are yet to study lot more than this. We are also unaware about the speciation process that might have continued, and most of the studies that have been carried out are in the temperate regions. आता आपण बायोडायव्हर्सिटीचा आजचा सिनेरिओ काय सीन आहे ते बघणार आहोत. आपल्याला हे माहिती नाही आहे की अर्थवर किती स्पीशीज आहेत आणि त्यातल्या इंडियामध्ये किती आहेत. आता जर आपण एक्झॅक्ट त्याचं नंबर जर बघितलं, आज अर्थवर किती स्पीशीज आहेत तर ते डिफिकल्ट आहेत. जवळजवळ 1.5 मिलियन स्पीशीज 2004च्या डेटाप्रमाणे आहेत असं सांगितलं गेलं आहे. IUCNचा डेटा आहे तो, पण आपल्याला अजून त्याच्यापेक्षा जास्त स्पीशीज पण अभ्यासायच्या आहेत. अजून आपल्याला माहिती नाही आहे का ज्या स्पीशीज होत्या त्यांच्यामध्ये स्पीशिएशन अजून पण कंटिन्यू होत असेल, आणि जी स्टडी आहे ती सगळी टेम्परेट रिजनमध्ये केली गेलेली आहे. ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट, द मेजर डायव्हर्सिटी हब्स आर येट टू बी एक्सप्लोर्ड completely. Some exorbitant numbers like existence of 20 to 50 million varieties have been made, but Robert May has given convincing estimate of about 7 million species around the globe. Observe the given pie chart and find out the relative share of the various plants and animal groups in the existing knowledge of biodiversity. आता ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट जे आहे जिथे खूप सारे डायव्हर्सिटी दिसते ती अजून पूर्ण ते एक्सप्लोर केले गेले नाही आहेत पूर्णपणे, आणि एक नंबर त्यांनी सांगतायत की 20 to 50 मिलियन व्हरायटीज आज अजूनपर्यंत एक्झिस्टन्सला आहेत. पण रॉबर्ट मेनी आजचा जो कन्व्हिन्सिंग एस्टिमेट सांगितलेला आहे तो 7 मिलियन स्पीशीजचा आहे या आपल्या अर्थमध्ये. आता आपण चार्ट्स बघूया. पाय चार्ट म्हणतात त्याला, राऊंड असल्यामुळे. आणि मग आपण
वेगवेगळे प्लांट्स आणि ॲनिमल ग्रुप्स त्या किती आहेत त्याच्यामुळे आपल्याला बायोडायव्हर्सिटीचं नॉलेज मिळेल. ओके, सो सी total roughly about 1800000 species are there. Out of that, some are eubacteria, okay, then some are protists. See, eubacteria are very small in number, protists, then fungi, then plants, and the rest are the animals. Okay, so this is the known species of organisms. Now the animals which are present, we will see total roughly 1315378 species are there. So out of that, vertebrates and invertebrates. So just see, the vertebrates are very small in number, invertebrates are more in number. Okay, and just see the color shades are given, and accordingly the number of the vertebrates, they are given in sea green color. Okay, a very small number, and the invertebrates, they are comparatively more. So starting from the crustacean to the insects, these are the invertebrates, and the vertebrates from the fishes to the mammals. Vertebrates are about 58,489 species, and invertebrates are 12,056,000 56,880 species. Then the known species of the plants. Okay, plants, they are less shown here, but we will see here. See, known species are 285, 655, 287, 655 species. Out of that, the mosses are shown, then ferns, then the conifers. Okay, very small amount of conifers, flowering plants, that are the monocots, and the rest are the flowering plants, monocots. Okay, and the dicots. Okay, these are the angiosperms. Okay, so this is the graphical representation of the known plants and animals groups. Now in the diagrams, we do not find any data of the prokaryotes. Several mammalian species are not cultivated under the laboratory conditions. Also, the conventional taxonomic methods are not suitable for the identification of prokaryotic species. आता आपण या डायग्राममध्ये प्रोकॅरियोट्सबद्दल कुठलीच माहिती दिलेली नाही आहेत. काही जे मोनेरियन स्पीशीज आहेत ते आपल्या लॅबच्या कंडिशनमध्ये आपण बनवू शकत नाहीत, आणि त्याचबरोबर कन्व्हेन्शनल जे टॅक्झॉनॉमिक मेथड्स आहेत त्याच्यानी प्रोकॅरियोट्सचं स्पीशीजचं आयडेंटिफिकेशन आपण करू शकत नाही. Now India boasts a handsome share of 8.1% of the total biodiversity wealth on the earth, and one of the 12 mega diversity countries of the globe. India is about 2.4% of the total land area of the world. आता इंडियामध्ये जवळजवळ इंडियाचं जो 8.1% टोटल बायोडायव्हर्सिटी जी वर्ल्डमध्ये आहे त्याच्यातलं इंडिया शेअर करते. 12 मेगा डायव्हर्सिटी कंट्रीज ज्या ग्लोबमधल्या आहेत त्याच्यातल्या इंडियामधून 2.5% टोटल लँड एरिया आहे. आणि वी हॅव आयडेंटिफाईड अराउंड 45,000 प्लांट स्पीशीज अँड नियरली डबल द amount of the animal varieties from our natural wealth. If we consider May's estimate of global diversity, we have recorded only 22% of our natural wealth. This situation underlines the need of taxonomists to study the biodiversity, but the major concern is the possibility of the loss of these varieties before we identify them because of the activities like reclamation and deforestation. आता जवळजवळ 45,000 प्लांट स्पीशीज आणि त्याच्यापेक्षा डबल आपल्या ॲनिमल्स हे आपल्या नॅचरल वेल्थ आहे. जर आपण मेचं एस्टिमेट बघितलं ग्लोबल बायोडायव्हर्सिटीचं तर नॅचरल वेल्थ आपल्याकडे फक्त 22% अजून रेकॉर्ड फक्त झालेली आहे रेकॉर्ड. आणि यावरून आपल्याला दिसतं की टॅक्झॉनॉमिस्टली बायोडायव्हर्सिटी अजून स्टडी केली पाहिजे. ओके.